किंवा शत्रुराण्यांवर होईची विनाश निष्कंठ जगकर पंचाळणार असेल तसं अवश्य अवश्य आपण वाक्य माने खरेदी निष्कंठ भावे राज्य करी अवश्य अवश्य याचा जीवा पुतरू मोर कथा सांगितल्याचा ए आपण तुम दासी होई मथ तुम पाइचे उपकार करीची तुम्ही ताकू केले हतादरा करी म्हणल्याचा सदा सर्वदा भक्ती असल्याने योगिब तुम तरी पाकरी चरित्री मो पाकरी मो भक्ती सुख कराची ठीक सही परी सदा सर्वदा भक्ती असल्याने योगिब तुम तरी पाकरी केले हतादरा करी म्हणल्याचा एबे हमको विदाई करनी तो प्रभु एबे हमको विदाई दियंतो अवश्य मात्र आशा तुषा इंद्रिय रास पूरा कर दे ए मध्य प्रजा स्वर्ग पुरे हां ए मध्य प्रजा स्वर्ग पुरे पुरे कैसे साहब अपनी पंचायत को राजा सुचलन को महाकाल संकर रुद्रदेव ए दुर्गा सहसा ये सभी को प्रसाद और भक्त बनू नहीं आहुर दंड करिए पूरी अंतर मुंह मत जब को करा करेंगे क्षमा सुबह सुबह बाजी सही करे यार भक्त तू आशीर्वाद दे लाओ